the third kind of people that we find are the host. बघा तिसऱ्या प्रकारचा व्यक्ती कोण आहे, ज्याने आमंत्रण दिले तो. In verse 12 to 14, we can read this. 12 ते 14 वचनामध्ये ते लिहिलं आहे बघा. You know, when we see the Jewish culture, जेव्हा मी यहुदी संस्कृती पाहतो, we find the Jewish people, they had this kind of a notion. They will only invite those people, especially they invited people for two reasons. बघा ते अशाच काही लोकांना बोलवायचे आणि त्यांच्या पाहुण्यांना बोलवण्याच्या पाठीमागची दोन मुख्य कारण असायची. First is to pay them back for the past feast. त्यांनी आम्हाला बोलावलं होतं म्हणून आम्ही त्यांना बोलावत आहे. And the second reason is to put them under the depth for the future feast. आणि भविष्यात देखील त्यांनी आम्हाला बोलवावं यासाठी ते पाहुण्यांना बोलवायचं. So that was the two reasons. ही दोन मुख्य कारण त्यांची असायची. See how that truth is very contemporary in our day-to-day life also. आमच्या जीवनासाठी हे जे सत्य आहे ना हे लागू होत असते. आम्ही देखील करतोय असे. See, I was working in one place. एका ठिकाणी मी काम करायचो. And I used to celebrate the birthday of my children when they were very young. आणि माझी मुलं लहान असताना मी त्यांचे वाढदिवस साजरे करायचो. And all the children used to come for the birthday party. सगळी लहान मुलं मग गोळा व्हायची वाढदिवस म्हटला की. And then they used to bring presents for our children. मग माझ्या मुलांसाठी काही भेट घेऊन ते यायची मुलं. And then like that, that was so one small boy, he came and he gave a present. मग लहान मुलगा एक येऊन त्याने काहीतरी भेट दिली. But as I was a pastor, I was not able to afford, this return gift. मग त्यांना त्यांच्या बदल्यात पण एक गिफ्ट द्यायचं असतं. आजकाल नवीन सुरू झालंय. So I was not able to give the return gift. आणि मला त्यांच्या बदल्यात रिटर्न गिफ्ट द्यायला होत नव्हतं. And that child said, Pastor uncle, you didn't give us a return gift. तो म्हणाला, लहान मुलगा म्हणाला, तुम्ही आम्हाला रिटर्न गिफ्ट दिलं नाही मास्टर. So what to do? But I had some chocolate. I just took out and give chocolate. माझ्याकडे काही चॉकलेट्स होते, मी दिल्या त्याला. These children how they got that idea. कुठून मिळाली ही कल्पना त्यांच्या They डोक्यामध्ये? got it from their parents, त्यांच्या आई वडिलांकडून त्यांना मिळाली. the elders, मोठ्यांकडून. those these children whom they have made the model for their life. कुणाकडे पाहून ते शिकले असेल तर त्यांच्या वडिलांकडून, आई वडिलांकडून, मोठ्यांकडून. Because they are seeing this transaction. आणि हे जे देव घेव आहेत ना त्यांनी पाहिली आहे. You give me and I give you. मोठे देखील लोक तसं करतात की मी तुला ते गिफ्ट दिले, तुला पण बदल्यात द्यायला पाहिजे. You invite me and I will invite you. मला जर तू बोललोस तर मी तुला बोलवणार. Many times in our social setup, many times some people will give something to in one pot. Okay, some kind of just suppose chicken curry. मग शेजार धर्म म्हणतो आपल्याला आणि लगेच आपल्या भांड्यात काय चिकन द्यायचं त्यांना. And then and we think, we cannot give back the empty vessels. मग आपल्याला पण असं होतं ना, जाताना मोकळं भांड्यातच जायचं, काहीतरी घालून द्यायला And पाहिजे. we have to give something in that. काहीतरी त्यांच्या भांड्यामध्ये दिलं पाहिजे. So means that is like we are thoughtful, of course, आणि नक्कीच आपण त्याचा विचार करतो. and we are giving out of a good intention. आम्ही आमच्या चांगल्या उद्देशातूनच ते देत असतो. No, but then there is something there is a secret hidden in that. पण एक रहस्य इथं आहे प्रियांनो. No, we want to maintain our status. आम्ही आमचा सन्मान टिकवण्याचा प्रयत्न करतो. We don't want to be in depth of somebody's favor. कुणाच्या मिंद्यात राहायचं नाही आम्हाला. No. आमच्या भांडीत बोलतो ना आपण. We do not want to be in depth of anybody's favor. कुणाच्या कर्जात राहायचं नाही आम्हाला, कुणाच्या देण्याखाली राहायचं आम्हाला, वर पाहिजे आपल्याला. We want ourselves to be above everybody. आणि आम्ही सगळ्यांवर पाहिजे, आमच्या उपकारांची रास जास्त पाहिजे. And that was the same concept that Jewish people were. आणि ही यहुद्यांची देखील संकल्पना तीच होती. They called people for two reasons. दोन गोष्टींसाठी ते लोकांना The बोलवायचं. first reason is because they had called us. मागच्या वेळेला त्यांनी आम्हाला बोलवलं, त्यांचं And पावशेर आम्हाला नको, तुम्ही पण that is या. why I will call them back. म्हणून आम्ही त्यांना बोललो, तुमचं पावशेर नको आम्हाला. And if they have not called us, जर त्यांनी आम्हाला बोलवलं नाही, I will call them मी त्यांना बोलवेन, so that they can call us back in future. जेणेकरून ते भविष्यात तरी का असेल आम्हाला बोलणारच परत. So that was the concept. ही संकल्पना आहे. But Jesus says no, that do not do that. येशू म्हणाले हे कधी करू नका. Yeah, you see, our motto for sharing must be the praise of God.
बघा आमचे जीवनाचा मुख्य उद्देश देवाचे गौरव कसं होईल, and not the applause of people. ना की लोकांच्या टाळ्या आम्हाला मिळाव्या. And you can read this very clearly in Matthew chapter 13 verse 30. 13:30 म्हणतंय. This Jewish people, they did not invite the handicapped people, those people who are poor, those people especially who are outcast, and especially they did not invite women. बघा यहुदी लोक कधीही गरीब लोकांना, आजारी लोकांना, लुळ्या लोकांना आणि विशेष म्हणजे स्त्रियांना देखील ते कधी बोलवत नव्हते. The Jewish people, they prayed every day for three things. दररोज यहुदी लोक 3 गोष्टींसाठी प्रार्थना करायचे. First of all, they prayed, God, thank you that I am not a heathen. ते म्हणायचे की मी कोण आहे? हिदन म्हणजे काय? परराष्ट्रीय. Matlab, heathen means I am not, means I am not a follower of other religion. हा, मी परराष्ट्रीय नाही. सिंपल, बरोबर. Yeah. And then second thing that they prayed, that, oh God, that I am not a woman. मी स्त्री नाही म्हणून देवाचे आभार मानतो. And the third thing that they prayed, God, that I am not a dog. आणि मी कुत्रा नाही आहे म्हणून मी तुझे आभार मानतो. So that, they had this prayer every day. दररोज त्यांची प्रार्थना See, होती. they hated women like anything. ते स्त्रीचा द्वेष खूप जास्त करायचे. And no, they did not invite them in their आणि banquets. स्त्रियांना कधीही ते त्यांच्या मेजवानीत बोलवायचे. But we see Jesus. पण येशू बघा इथे काय करतो. He is turning the table. तो त्यांच्या बरोबर बसला आहे. See, there was no revolutionary like Jesus. येशू सारखं प्रकटीकरण कोणाला नाही होत. No, Jesus was a great krantikari. येशू एक खूप चांगला क्रांतिकारी. Yeah, why? You know why? Because he did just the opposite what the religious people were doing. धर्माचे पुढारी हे जे लोक आहेत, पाखंडी लोक आहेत, जे धार्मिक स्वतःला म्हणतात, त्यांच्या विरुद्ध प्रत्येक गोष्ट ते करत But today, what we are doing? आम्ही आज काय करतोय? We don't have our own thinking capacity. आमच्याकडे स्वतःची अशी एक विचाराची एक कॅपॅसिटी, मर्यादा नाही, एक क्षमता नाही We आमच्याकडे. have developed a herd instinct. म्हणजे Herd instinct means like sheep. The sheep will go in front. So all the sheep, हा. they don't know where they are going. They're just following that one sheep. आमची एक अशी विचारसरणी आहे, दुसऱ्याने केले म्हणून करायचं, माहित नाही का करतोय. Yeah, that is called in a psychological term. That is called as a herd instinct. हा, याला मानसशास्त्रीय भाषेमध्ये बोललं जातं की हर्ड इन्स्टिंक्ट. हा. ओके. Means that you don't know why you are following that. तुम्ही एखादी गोष्ट का करताय, कुणाचे अनुसरण तुम्हाला माहित पण नसते, पण Just- करायचं, सगळे चाललेत, आपण पण करू. Just because somebody is following, I'm also following. कुणीतरी करताय म्हणून मी पण करतो. We don't pause and think about that. आणि कधी थांबून जरा विचार करायचा नाही की हे बरोबर आहे काय, काही आपण काही दुसरं करायला पाहिजे, कधी विचार नाही करायचा. And many times it is happening in our Christian आणि हे religion. आमच्या जीवनामध्ये देखील होत असते. Yeah, in our Christian religion. आमच्या ख्रिस्ती जीवनामध्ये, धर्मामध्ये No, होतं. we are following people blindly. आम्ही लोकांना असेच आंधळेपणाने पुढे अनुसरतो. We never sit and think why we are following. आम्ही कधी बघत नाही की आम्ही का चालू त्यांच्या मागे. We need to stop and we need to think why we आम्हाला are थोडं following. थांबलं पाहिजे, विचार केला पाहिजे की आम्ही जे करतो ते योग्य आहे काय. See, so Jesus was more concerned about the practical things. आणि खूप प्रत्यक्ष जीवनामध्ये आमचं जीवन कसं असेल पाहिजे त्यामुळे Jesus was तो रुची concerned. घ्यायचा. Jesus was concerned about the poor. आणि गरीब लोकांचा त्याला खूप काळजी He was असायची. concerned विचार about the होता. handicapped. लुळ्या पांगळ्या लोकांबद्दल त्याला खूप काळजी असायची. Jesus was the first Jewish person who removed this barrier of being woman being a very low person in the society. येशूने सगळ्यात पहिल्यांदा या गोष्टीवर आवाज उठवला की स्त्रियांची जागा तुम्ही सगळ्यात खाली का करताय. You know why? का? Because Jesus came for we human beings. कारण येशू आमच्या प्रत्येकासाठी आला. Jesus never came to establish a religion. एक धर्माची स्थापना करण्यासाठी येशू कधी नाही आला. Jesus came to establish a life that is worth living. बघा आमचं या पृथ्वीवरचं जीवन कसं असायला पाहिजे हे खऱ्या अर्थाने त्याने शिकवलं आम्हाला. But this religious custodians, this religious dharmgurus, they were trying to push their religion and making people come into captivity. बघा या मात्र पाखंडी धार्मिक लोकांची अशी एक स्ट्रॅटेजी होती की धर्माच्या कचाट्यात त्या सगळ्यांना पकडायचं आणि त्यांच्यावर अत्याचार करायचा. But Jesus was releasing all the humanity आणि या सगळ्यातून मानवतेला येशूने वाचवलं. प्रिय. from the grip and from the
sickle of religion. धर्माच्या या रूढी घाणेरड्या पंथांमधून आणि या सगळ्या दररोजच्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यातून त्यांना काढलं बाहेर. You know, Jesus said that if you know the truth, म्हणून मला येशू सत्य तुम्हाला समजेल then the truth will set you free. आणि ते तुम्हाला बंधमुक्त करेल. Dear friends, today we do not want to know the truth. आज आम्हाला ना सत्य जाणून पण घ्यायचं No, नाहीये, why not? The truth is very bitter. कारण सत्य कटू असते, कडू असते Yeah, and we do not like bitter pills. आणि आम्हाला कडू गोळ्या आवडत नाहीत, औषध आवडत नाही. We like sweet. आम्हाला गोड आवडते, सगळं गोड We पाहिजे. like sweet medicines. आम्हाला गोड औषधं देखील पाहिजेत. You know what happens when we take sugar too much? ज्यावेळेला जास्त झालं ना साखर, You will become like me, a sweet pastor. तुम्ही माझ्यासारखं एक स्वीट पास्टर होणं, You know, because I have developed sugar. कारण माझ्यामध्ये साखर वाढत चालली. Yes. So you will become a sweet person. तुम्ही एक गोड पाळक होणार. Yeah. Why? So people, everybody wants to become sweet. प्रत्येकाला गोड व्हायचंय, Nobody wants to become a bitter. कुणाला कडू बनायचं नाहीये. That is the reality. हीच एक भावना आहे You सगळी. know, but the bitter pill, no, when you eat that, ज्यावेळेला तुम्ही ती कडू गोळी खाता ना, no, that will make you truly free. ते तुम्हाला खरं तर मुक्त करतंय, स्वतंत्र करतंय. It will heal your disease तुमच्या रोगांना ते बरं करतंय and it will bring health in your life. आणि आरोग्याची स्थापना करते तुमच्या शरीरामध्ये. But initial that bitterness on your tongue, no, because of that people reject. थोड्या वेळेसाठी जिभेवर ठेवले की कडू वाटते म्हणून लोक ती गोळी घेत नाही. And that is why, no, we need to speak the truth of God. आणि म्हणून आम्ही देवाचं सत्य बोललं पाहिजे प्रिया. You know, someone has said generosity should be motivated from unselfish heart, not desiring for reward. बघा, उदारता ही निस्वार्थ मनातून निर्माण झाली पाहिजे, ना की आम्हाला त्याच्यातून काहीतरी प्रतिफळ मिळावं म्हणून. समजलं? उदारता कशी झाली पाहिजे? निस्वार्थी मनातून जन्म घ्यायला पाहिजे इतरांच्या मदतीसाठी, ना की त्याचं रिवॉर्ड मिळावं म्हणून. You know, in the Jewish community, especially these Jewish people, no, they are very business minded. यहुदी संप्रदाय जे होतात ते व्यावसायिक डोक्याचे होते. In the world, no, even the Jewish people, they are having the biggest, you know, the Swiss bank is owned by a Jewish person. यहुदी लोकांनी जणू काय स्विस बँक त्यांची स्वतःची आहे The, असे ते त्यांचं जीवन आहे the ना. banking system was established by Jewish people. बघा, स्विस बँकेची बँक सिस्टम ही यहुदी लोकांनी ठरवली आहे. See, they were business people. ते व्यावसायिक धोरणी पीपल होते. And for them, no, what, you know, the generosity means what? Profit and loss. उदारता म्हणजे त्यांच्यासाठी नफा आणि तोटा याचं See, एक समीकरण होतं. Yeah, they will do charity if they get profit. ते तेव्हाच उदारतेनं देणग्या द्यायचे जेव्हा त्यांना त्याच्या बदल्यात काहीतरी फायदा होणार असेल तरच. If there is no profit in that charity, they will never do it. दान धर्मात पण जर काही फायदा नाही झाला तर दान धर्म पण करणार नाही ते. So that was called as a spiritual generosity. ह्याला म्हणायचे, यांना त्यांनी नाव दिलं की आध्यात्मिक उदारता. No, no, secular generosity. ही जगिक ऍक्च्युअली दान धर्म So दान धर्म today आहे. there are so many उदारता. people. असे अनेक लोक आहेत. Today also, no, you know, big companies, अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या देखील आज काय करतात? they have started NGO. corporate social responsibility, बघा, CSR. CSR म्हणतात, सामाजिक धोरण काही काही कंपन्या So चालतात. the government has said that you have to lay aside 2% to serve the needy and the poor people of the world. तर भारत सरकारने अशा कंपनीने सांगितलं आहे जे CSR चालवतात त्यांना की तुम्ही 2 लोकांची नेमणूक करा जेणेकरून त्या भारतातल्या गरजू लोकांना मदत केली जाईल. So these greedy business people, what they do, मग हे लालची व्यावसायिक लोक काय करतात माहितीये? what they will do, instead of giving to other NGOs who are doing good and excellent job in the society, they will establish their own organization. बरोबर आहे. मग या कंपन्या आता जे चालू असलेले जे सामाजिक NGOs आहेत त्यांना न देता स्वतःचीच NGO खोलायची. Because they do not want to lose their 2%. त्यांना त्यांचे 2% कमवायचे नाही, सरकारला द्यायचे नाही त्यांना. See, they want to rotate that money in themselves. पुन्हा ते पैसे त्यांच्याकडे आले पाहिजे, दाखवायच्या बद्दल आम्ही NGO दिले, NGO पण यांचीच. And they are showing a false kind of
generosity. आणि ही चुकीच्या प्रकारची उदारता आहे. But there is another kind of a generosity. पण आणखी एक प्रकारची उदारता आहे It माहिती is आहे? called as a spiritual generosity. ही एक आध्यात्मिक उदारता आहे It is based on sacrifice and service. आणि ही आहे उदारता त्यागावर आणि सेवा And करण्यावर that is what it is written, that we should do work even though we do not receive reward. बघा आम्हाला असे काम केले पाहिजे ज्याचे प्रतिफळ देखील आम्हाला मिळणार नाही. Even though we may go into loss, जरी आमचे नुकसान झाले तरी देखील but we need to make other people success. पण दुसऱ्या लोकांचं जीवन चांगलं व्हावं किंवा ते यशस्वी व्हावेत म्हणून आम्ही झटलं पाहिजे पहिले. That is what the Christianity teaches. आणि हेच आमचं That is the ख्रिस्ती तत्व आम्हाला true शिकवतात. generosity that खरी Christianity. उदारता ख्रिस्ती धर्मातून शिकण्यासारखी म्हणजे ही आहे. That is what Jesus teaches. आणि हेच येशूने देखील शिकवलं. Sacrifice and service. त्याग आणि सेवा.